कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. ढोल ताशा आणि झांजचा गजर, हातात भगवे झेंडे, डोक्यावर फेटे आणि पारंपरिक वेश परिधान करत विविध पौराणिक आकर्षक वेशभूषा साकारत मालवणात मोठ्या उत्साहात आणि चैतन्यमयी वातावरणात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. राधानगरी माझगाव येथील हनुमान झांज आणि ढोल पथकाच्या झांज आणि ढोल वादन यावेळी आकर्षण ठरलं. मालवणात हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीतर्फे दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्यानिमित्त सायंकाळी मालवण शहरातून भव्य हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. मालवण भरड येथील श्री दत्त मंदिरात हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीचे संयोजक प्रशांत हिंदळेकर यांच्या हस्ते भगव्या पताकाचे पूजन करण्यात आलं. त्यानंतर भरड नाका इथं शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या स्वागत यात्रेचं उद्घाटन करण्यात आलं. यावर्षी खास आकर्षण असलेल्या माझगाव राधानगरी येथील हनुमान झांज आणि ढोल पथकाच्या झांज आणि ढोल वादनानं या स्वागत यात्रेला सुरुवात झाली. त्यानंतर कांदळगाव येथील महापुरुष ठिकाणदार महिला मंडळाचे रोंबाट सादर झाले. या यात्रेत भगवे फेटे, पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले महिला पुरुष, विविध पौराणिक आणि इतर आकर्षक वेशभूषा केलेली बच्चे कंपनी सहभागी झाली होती. तर संजय गावडे आणि सहकाऱ्यांनी ग्रामपंचायतांचा चित्ररथ साकारला होता. तर देऊळवाडा शाळेच्या विद्यार्थ्यांनीही ग्रामपंचायतांचा देखावा साकारला होता. मालवण भरड येथून बाजारपेठ मार्गे कोळकांडा पिंपळ पार्क ते मामा वदेरकर नाट्यगृह अशी ही स्वागत यात्रा काढण्यात आली. या स्वागत यात्रेनिमित्त घेण्यात आलेल्या वेशभूषा स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण मामा वदेरकर नाट्यगृह आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनेल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनेल.